हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे सोनाली। आणि जसं की चॅनलचं नाव आहे की प्रांजलशिंदेव्लॉग, तर खूप लोकांचं कन्फ्युजन होतं की ते नाव माझं आहे पण ते मुलीचं आहे आणि मी रिपीट हे करत आहे कारण माझंही नाव तुम्हाला माहिती व्हायला हवं। आणि खूप साऱ्या लोकांची आता जस्ट न्यू ओळख झालेली आहे कारण खूप जुनी नाही आहेत, खूप नवीन सारी लोक जोडलेले आहेत। आणि हा जो व्हिडिओ आहे तो खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे। खूप साऱ्या लोकांच्या मला रिक्वेस्ट आलेल्या की प्लीज दीदी आपण ह्याच्यावरती व्हिडिओ बनवा। तर मी विचार केला की चला आता तो व्हिडिओचा तुम्हाला फायदा झालेला आहे, रिप्लाय पण येत आहेत की खूप छान आम्हाला रिझल्ट आलेला आहे। तर तो व्हिडिओ आहे देव कसे साफ करावे, हा माझ्या चॅनलवरचा व्हिडिओ आहे आणि तो खूप अप्रतिम चालला। खूप लोकांनी त्याला म्हणजे सपोर्ट दिलेला आहे, खूप लोकांनी पसंती पण दिलेली आहे आणि त्या व्हिडिओ थ्रूच माझी ओळख झालेली आहे प्रत्येक घरोघरी। तर त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद आणि असेच जोडत राहा। आणि रोजच्या रोज जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर आता जस्ट पहिला एक काम करा, रोज जर तुम्हाला मला भेटायचं असेल, रोज माझे व्हिडिओ पाहायचे असतील, माझं डेली रुटीन डेली लाईफ हे आहे कारण माझ्या चॅनलवरती मी तेच शेअर करते आणि त्यातून पण खूप साऱ्या अशा इम्पॉर्टंट ज्या टिप्स असतात ज्या तुम्हाला उपयोगी येतील रोजच्या दैनंदिन जीवनात, तर त्याही मी शेअर करत असते। मग रेसिपी असो किंवा अशा कुठल्याही जे काय असेल ते, तर त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करा। आणि खूप सारी लोक सबस्क्राईब करतात पण घंटी दाबत नाहीत आणि घंटी दाबली तर ऑल ऑप्शन दाबत नाहीत। तर पहिला सबस्क्राईब करायचं आहे, त्यानंतर एक घंटी येते, ती घंटी प्रेस करायची आहे आणि घंटी प्रेस केल्यानंतर ऑल ऑप्शन येतो, तो टॅप केला की माझं चॅनल पूर्णपणे सबस्क्राईब होतं। आणि रोजच्या रोज या चॅनलवरती बरोबर 2च्या पुढे आपल्याला व्हिडिओ येणार आहेत। 2, सव्वा 2 ते 2:30 पर्यंत तुम्हाला डेली व्हिडिओ मिळणार आहेत। तर उद्यापासून आपलं जे टायमिंग ठरलेलं आहे ते आहे आणि ते बघा। आणि आजचा व्हिडिओ कुठला आहे काय आहे ते सांगते। तर जसं की तांबा पितळ कसं स्वच्छ करायचं तर खूप इझिली आहे, ते मी तुम्हाला शेअर केलेलं आहे आणि ज्यांनी बघितलं नसेल तरी चॅनलवरती बघा। आणि दुसरं म्हणजे आज जे मी शेअर करणार आहे की चांदीच्या वस्तू, चांदीची भांडी किंवा चांदीचे जे दागिने असतात ते आपण सोनाराकडे देतो क्लीन करण्यासाठी, पण काही गरज नाही आहे। तुमच्या घरात जे काही चांदीचे दागिने वगैरे भांडी वगैरे असतील तर तुम्ही घरच्या घरी फक्त 2 वस्तू वापरून किंवा जास्तीत जास्त 3 वस्तू वापरून साफ करू शकता। आणि हो, खूप सारी लोक व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाहीत, तर प्लीज जाता जाता एक लाईक करत जावा। कारण का माहिती आहे का, ज्यावेळेला तुम्ही लाईक करता तर आणि 4 जणांना माझे व्हिडिओ पोचतात, तर त्यामुळे तुम्ही लाईक करत जावा। जसं तुम्हाला काहीतरी फायदा होईल तसं इतरांनाही व्हावा, इतरांपर्यंतही व्हिडिओ जावे, त्यामुळे तुम्ही लाईक जरूर करा, नुसतं बघून जाऊ नका। तर चला आता जास्त वेळ लावत नाही आहे, व्हिडिओ पूर्ण पहा। आणि या व्हिडिओमध्ये एक चांदीची मूर्ती पण आहे, थोडेफार चांदीचे दागिने पण आहेत, भांडी काही नाही आहेत त्यामुळे मी तुम्हाला इथं शेअर नाही केलेलं, पण तुम्ही तीच ट्रिक भांड्यावरही वापरू शकता। तर चला आता फटाफट मी तुम्हाला शेअर करते आणि मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ असल्यामुळे थोडासा सवडीने बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो आवडीने पाहावा। तर चला, तर ही आहे लक्ष्मी मातेची मूर्ती, छोटीशी आहे आणि थोडंसं आपल्याला ही क्लीन करताना काळजी घ्यावी लागते कारण खालचं जे कमळ आहे त्याचे टोक भरपूर आहेत। तर कधी अशा देव वगैरे असले तर तुम्ही काळजी घेत जावा क्लीन करताना। तर ह्या मूर्तीचा आता कलर तुम्ही पाहून घ्या कशा प्रकारे आहे आणि नंतर कशा प्रकारे निघणार आहे। प्लस 2 हातातली कडे जे असतात जे आता घालतात रेग्युलर, बघा प्रत्येक जेंट्सच्या हातात असतं, तर ते पण मी 2 घेतलेले आहेत। तर त्याचा पण रिझल्ट तुम्ही बघा शेवटपर्यंत। तर मी आता तुम्हाला इथं शेअर करणार आहे की कोणत्या आपल्याला इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत। तर हे आहे आर्यनचं कडं, तर आर्यनचं आणि आर्यनच्या पप्पांचं दोघांची पण कडे आज मी क्लीन करणार आहे कारण दोघांनी पण दिलेली आहेत कडी। आणि बस आता इथं तुम्हाला शेअर करते की काय काय साहित्य लागते। तर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि टूथपेस्ट घ्यायची आहे, तर तुमच्या घरात जी अवेलेबल टूथपेस्ट असेल ती तुम्ही घेऊ शकता। एक लिंबू घ्यायचा आहे, आपल्याला लिंबू एवढा लागणार नाही आहे, खूप कमी लागतो लिंबू, तर माझ्याकडे ही आहे पेस्ट म्हणून मी ही घेतलेली आहे। तुमच्याकडे कोणती असेल नसेल तर पावडर जी येते, पावडरमध्ये ज्याला कोलगेटचा डबा म्हणतो आपण, गावी खेड्यामध्ये भरपूर जागी मिळतो, अजूनही अवेलेबल आहे, तर तसं असेल तर खूपच बेटर, किंवा लिक्विड टाईप असेल तरी घ्या, कोणतीही असू दे, पण आपल्याला टूथपेस्ट ही पाहिजेलच। तर मी बघा केवढी घेतलेली, एकदम थोडीशी घेतलेली आहे, जास्त घ्यायची इथं गरज नाही आपल्याला। आणि हा जो लिंबू आहे तो लिंबू घ्यायचा आहे आपल्याला। आणि तुमच्याकडे किती भांडी आहेत, किती देव आहेत, त्या हिशोबाने तुम्ही पेस्ट बनवू शकता। जर जास्त असतील तर तुम्ही जास्त बनवू शकता। माझ्याकडे आता 2-3च वस्तू आहेत त्यामुळे मी एवढे घेतलेलं आहे। जास्त जर असेल तर जास्त लिंबू घ्या, जास्त पावडर घ्या।
तर मी इथं माझ्या हिशोबाने घेतलेलं आहे आणि बस आता ही जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तर आता मिक्स केल्यानंतर दोन्हीचा कसा फेस होतो ते तुम्ही पहा। तर आपण ना साबण टाकलेला आहे, ना निरमा आहे, ना इतर कुठलंही काही नाही आहे। घरातल्या फक्त ज्या अवेलेबल वस्तू असतात हे प्रत्येकाच्या घरोघरी असतं। खेड्यात जरी गेला तर प्रत्येकजण टूथपेस्ट वापरतोच आणि प्रत्येकाच्यात लिंबू हे मिळतंच, कारण झाडं बागा वगैरे असतात। तर हे जे आता पेस्ट आहे ती या लिंबूचं जे छिलका आहे किंवा आपण साल म्हणतो, तर माझा जरा बोलण्याचा प्रॉब्लेम होतो। मला एक कमेंट आलेली की तुम्ही मराठी आहात तर छिलकाड हे असं का बोलता तुम्ही, टर्पल। तर त्यांनी थोडंसं मला कन्फ्युजन केलेलं माझ्याच लँग्वेजचं। पण काय आहे की मी हिंदीमधून पण काही व्हिडिओ बनवते माझ्या चॅनलवर दुसऱ्या, त्यामुळे माझं कन्फ्युजन होतं। तर ती जी साल घेतलेली आहे आपण त्या सालीनेच आपल्याला घासायचं आहे। खूप सारे लोक ब्रश यूज करतात, तर मी फक्त उल्लेख केलेला जसं की देव साफ करावे या व्हिडिओमध्ये की तुम्ही ब्रशने वापरू शकता किंवा ब्रशने क्लीन करू शकता। पण त्यामध्ये मी असं पण बोललेली की तुम्ही न्यू ब्रश वापरा, जुना नको। पण त्यामध्ये पण मला कमेंट आल्या की देवांना ब्रश वगैरे वापरायचा नसतो, तर त्यामुळे तुमची मर्जी। मी तर नकोच म्हणून तुम्हाला सांगेन, कारण अशा कमेंट्स येतात। कमेंट येण्यापेक्षा आधीच आपण सावध राहिलेलं बरं, म्हणून मी तुम्हाला सांगते की शक्यतो तुम्ही अशा पद्धतीने जे काय आहे साल त्या सालीनेच क्लीन करा। खूप झटपट होऊन जातात। खूप जास्त दिवस जर तुम्ही क्लीन केले नसतील तर थोडासा वेळ लागेल तुम्हाला, पण जर तुम्ही महिन्यातून किंवा 8-15 दिवसातून जर क्लीन करत असाल तर अजिबात तुम्हाला वेळ लागणार नाही। बस हे आता जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला लावून घ्यायचं आहे। अगदी कडा कोपरा कोना कुठलंही सोडायचं नाही, व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे। थिकमध्ये लावायचं आहे, खूप असं पातळसर वगैरे लावायचं नाही आहे, घट्टसर लावून घ्यायचं आहे सगळ्याला। आणि कमीत कमी एक 15-20 मिनटं तरी तुम्ही साईडला ठेवून द्या। तोपर्यंत मी घेतलेलं आहे कडं, तर हे ब्रेसलेट आहे। तर माझ्या भाषेचा प्रॉब्लेम होतो, सोलापूर कोल्हापूर ह्या 2 साईडच्या भाषा ज्या असतात त्या मिक्स होऊन माझं जी बोली येते ते बोलते मी, त्यामुळे मला कमेंट पण अशा येतात की तुमच्या भाषा इम्प्रूव्ह करा। पण कसं आहे ना, ज्या गोष्टीची आपल्याला सवय झालेली असते त्यामुळे ते लगेच आपण चेंज नाही करू शकत। तर माझी 17-18 वर्षे गेली सोलापूर भाषेत आणि त्याच्यानंतरची 12-13 वर्ष चाललेली आहेत कोल्हापूर भाषेत, तर त्यामुळे माझं कन्फ्युजन होतं। तर प्लीज तुम्ही समजून घ्या। हां, तुम्हाला काही एकदा वेगळं काही तर मला सांगायचं असेल तर जरूर कमेंट करा। पण भाषेचा प्रॉब्लेम हा आहे की आपण रोज डेली तेच बोलतो, त्यामुळे लगेच चेंज नाही होऊ शकत। पण मी प्रयत्न करत आहे चेंज करण्याचा। तर कडं बघा मी काही ठेवलेलं नाही साईडला, कारण हे काही जास्त क्लीन करायची गरज नव्हती। कारण कसं आहे ना, आर्यन ज्यावेळेला मी क्लिनिंगला असं घेते तर त्यावेळेला येतो आणि आपली ही वस्तू वगैरे क्लीन करून घेऊन जातो। त्याला नेटलेसपणा खूप आवडतो, तर त्यामुळे जास्त काय याला जोर लावावं लागलेला नाही, लगेच झालेला आहे। आणि मूर्ती थोडा मी जास्त दिवसांनी साफ करत आहे, कारण तुमच्याशी मला व्हिडिओ शेअर करायचा होता तुम्हाला लाईव्ह रिझल्ट शेअर करण्यासाठी। त्यामुळे मी खूप दिवस झालं क्लीन केलेली नाही आहे, कारण रिझल्ट जर तुम्हाला रिअलमध्ये दाखवायचा असेल तर ती वस्तू ऑलरेडी थोडंफार आपल्याला कलर वेगळा असावा लागतो। आणि गेल्या वेळेला पण अशा काही चुका झालेल्या बोलण्यात की देवावरती घाण वगैरे असते असं तसं बोललेली कमेंट आलेला, तर त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवणार आहे की खरंच चुकलेलं आहे ते। नंतर तुमच्या कमेंट आल्यानंतर लक्षात आलं। तर बस आता हे धुवून घेतलेलं आहे बघा, आणि व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे आपल्याला। तर थोडासा बघा कलर आता तुम्हाला चेंज दाखवतो आहे, आणि तुमच्या जर थोड्या ऑलरेडी क्लीन असतील तर काही प्रॉब्लेम नाही, एकदम पांढऱ्या शुभ्र निघतात। तर आता हा कलर असा आलेला आहे। आणि एक स्टेप आहे ती पण तुम्हाला मी यामध्ये शेअर करणार आहे। अजून आपलं काम झालेलं नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा। तर आता बघा इथं नमक घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी नमक घेतलेला आहे, आणि पुन्हा थोडासा लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे। तर ही प्रोसेस जी आहे ही तुम्ही आधीही करू शकता, आधी तुम्ही लावून ठेवू शकता मूर्तीला कमीत कमी 15-20 मिनटं। मूर्ती असो, दागिना असो, भांडा असो, तर तुम्ही लावून ठेवू शकता आणि त्याच्यानंतर मग टूथपेस्टचा वापर करून तुम्ही अनेकदा क्लीन करू शकता। पण मी सेकंड स्टेपला घेतलेला आहे, कारण नुसतं जे नमक आहे आणि लिंबू आहे याने सुद्धा क्लीन होतं, पण जास्त चकाकी जी येते ती कोलगेट आणि लिंबूनेच येते। तर बस आता आणि एकदा मी लावलेलं आहे। जास्त क्लीन करायची गरज असेल तर तुम्ही हे वापरू शकता। तर होता होईल तेवढं मी जास्त तुम्हाला शेअर करत आहे काय काय वापरायचं। आणि आता थर्ड स्टेप बघा काय आहे, तर मी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि टूथपेस्ट घेतलेला आहे, पाणी मिक्स करून त्याचं एक चांगली पेस्ट बनवलेली आहे। आणि आता आपल्याला काय करायचं आहे सांगते।
तर हे जे आहे पूर्ण मिश्रण मूर्तीवरती लावून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. भांडी वगैरे असतील तर ठेवून द्या त्याच्यावरती. ह्या एवढ्या टिप्स केलेल्या आहेत कारण त्याच्यामागे एकच आहे की तुम्हाला वेगवेगळ्या दाखवत आहे मी. असं नाही की तुम्हाला एकाच भांड्याला किंवा एकाच मूर्तीला हे सगळं करावं लागेल, काही गरज नाही. फक्त टूथपेस्ट आणि लिंबू वापरून तुम्ही सगळं करू शकता. पूर्णपणे क्लीन होऊ शकतं. फक्त जे काय होतंय त्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला शेअर करत आहे, नाही तर तुम्ही कन्फ्युजन करून घ्याल. जर तुम्हाला जास्तीत जास्त चकाकी हवी असेल किंवा खूप दिवसाची भांडी असतील तर हे सगळं तुम्ही करा. तर बघा पूर्ण आता ते थोडा वेळ ठेवलेलं आहे, कमीत कमी 10-15 मिनटं ठेवलेलं आहे आणि आता क्लीन करून घेत आहे. तर आपल्याकडे ब्रशचा यूज न करता क्लीन केलेला आहे, त्यामुळे वेळ लागलेला आहे. ब्रश असेल किंवा दुसरं काही कशाने पण क्लीन करून घेत असाल तर फास्ट प्रोसिजर होते. तर बघा आता कलर किती सुंदर निघालेला आहे. आधीची मूर्ती कशी आहे आणि ही कशी आहे बघा. तर आता आहे हे कडं, तर मिस्टरांचं कडं आहे आणि त्यांचं तेच क्लीन करून तुम्हाला शेअर करत आहेत. तर बघा आता हे कडं जस्ट म्हणजे 1-2 मंथपूर्वी घेतलेलं आहे, त्याच्यावरती क्लीन केलेलं नाही आहे. कारण त्यांचं जे जॉब आहे तो फॅब्रिकेशन वर्कचा जॉब असल्यामुळे डेली त्याच्यावरती धूळ वगैरे चढते. तर ते त्यांनी जेव्हा होईल तेव्हा आता स्टिक माहीत झालेले आहे आपल्याला काय करायचं आहे. तर असंच आम्ही सगळेजण घरगुती उपाय करतो. कारण मुलं जरी असेल त्यांच्या वस्तू त्यांचे ते क्लीन करतात. मला काय असं स्पेशली बसावं लागत नाही क्लीन करण्यासाठी, कारण घरातल्या ज्या इझिली वस्तू असतात तर त्याच वापरायच्या असतात आपल्याला. तर बस आता हे हातानेच रगडून घ्यायचं आहे. याला काही कुठल्याही सालीची किंवा ब्रशची गरज नाही. तुम्ही नुसतं हाताने जरी केलं तरी हे झट करून निघून जातं आणि तुम्हाला त्याचा कलर पण मी शेअर करेन. आणि आजचा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मी जसं सुरुवातीला सांगितलं एक लाईक जरूर करा आणि सपोर्ट द्या. कारण चॅनलवरती असंच होता होईल तेवढं रोज इंटरेस्टिंग असं मी शेअर करत जाईन. तर बघा आता हे स्वच्छ केलेलं आहे, साध्याच पाण्याने करायचं आहे, याला काही गरम पाणी वगैरे काही लागत नाही आहे. आणि असं 4-8 दिवसातनं तुम्ही तुमच्या वस्तू झटकीपट क्लीन करू शकता. जास्त आपल्याला असं वेटिंगमध्ये नाही राहावं लागणार की सोनाराकडे जायला पाहिजे द्यायला पाहिजे असं काही नाही. फक्त लिंबू असेल आणि कोलगेट जर असतं तर लगेच तुम्ही अशा आपल्या स्वतःच्या वस्तू झट करून क्लीन करून घ्या. तर बघा कशा प्रकारे कलर आलेला आहे, तुमच्या पुढे रिझल्ट लाईव्ह आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ खूप वेळ काढून बनवलेला आहे. तर पहा जस्ट तुम्ही न्यू आणतात तशा प्रकारे हा कलर आहे आणि नक्की तुम्ही ट्राय करा. आता जर व्हिडिओ बघितला असेल तर जस्ट तुम्ही घरातला लिंबू आणि कोलगेट घ्या आणि चालू करा क्लीन करायला आणि मला फीडबॅक जरूर द्या. या व्हिडिओमध्ये द्या किंवा दुसऱ्या